Baba. Aरे Bruno. Welcome to Kuwait. Saco happy. Baba Richard, welcome to Kuwait. चड हॅपी तू दोगांयकू चड वेळ आणि पिड्यार बसलो इंगारा होय गाडी घेऊन येता पाकी ना दोलो ओके इंगारा होय हल्ला काय इंगारा होय येता अरे अरे पण सोडित नव्हती साठी गेला डायरेक्टर सुपर बरेच येईल म्हणतो मी पावले बरोबर आता किती मुख्या बरं एक काम तुमका आणि सोमची सामरी मामरी केली इकडे दुकानो कॉमेडी बॉमेडी हुई घालपा त्या केल्या सोया रिचार्ड मारेन सोया हिंगे कॉमेडी बरे आणि हिंगे कॉमेडी पटुका मागे इंटरवर जातलो पटुका हे भाषा मांडलो हा सुपर बाब हे सारखी ना ना रे हे सारखी ना रे सारखी ना म्हणा तू साधणार रे अरे बाबा हे सारखी आहे अरे हे सारखी ना रे अरे हे सारखी आहे अरे हे रॉंग हा अरे रोंग किती हे राईट बर बाबा ही सामरी राईट रॉंग अरे शुगर बाप अरे ते आता येता याच्या एअरपोर्टात भाषा याच्या ह्याच्या मासे फ्रेश तरी नाही इंग्लिश साठी सामारी गेली इंग्लिश एअरपोर्ट आहे का त्यांनी घरा कोणती तोंडा दोघायची ते माझी तो या होते राईट रॉंग पहिले फला कटवले फला या पहिले माहिती लोका कोंडी राईट होते रॉंग ते तुमको सांगता आमगे गोंयकार जे कोयट आहाय तेंका सांगता कितें रायट रॉंग आहा ते हेगे आयकना काय तुम सोमते हॉलाय आणि हो रायट रॉंग कॉमेडियन सोकोराल तियात्र आणि डायरेक्टर पीटर दे मेरशिप आणि हो तियात्र जातलो कॉमेडियन सोकोराचो रायट रॉंग सालमिया इंडियन कम्युनिटी स्कूल हॉलान होय आणि तुम्ही लोक टाइम पेडे कोणा काय सारखे 4 वरांचे तियात्रा पडे एक्चुअली कॉमेडी तुमका असं तुमची पोटा तर दुख ना आमच्या कुड कळे सारखे न्हू चोपा रेडी राव आमगेलो तियात्र 4 वरांचे सारखं स्टार्ट जातलो तियात्राचे नाव राईट ओर रॉंग